Hey friends, I am Magical Mansi and you are listening ओळख बाजारपेठेची इथं भरपूर काही नव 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 या फ्रेंड्स. साताऱ्यातल्या रहमतपूर रोडच्या जुन्या MIDC मधल्या शिवनेरी हॉटेल जवळच्या B34 इथं असणाऱ्या आर्ट इफेक्ट स्टुडिओ मध्ये हायटेक ब्रँडिंग सोल्युशन विषयी आपण इथले डायरेक्टर प्रशांत जाधव सर यांच्याकडून माहिती जाणून घेत आहोत. सर, कॉर्पोरेट ब्रँडिंग बद्दल काय सांगाल? कोणत्याही कॉर्पोरेट कंपनीला आपल्या ब्रँडिंगची युनिक आयडेंटिटी असावी असं वाटत असतं. त्या दृष्टीने त्या कंपनीचा मार्केटिंग परफॉर्मन्स वाढवणं, ब्रँड अवेअरनेस स्ट्रॅटर्जी ठरवणं, ग्राहकांना जास्तीत जास्त आकर्षित कसं करता येईल या दृष्टीने क्लायंटला विविध उपाय सुचवणं, ते प्रत्यक्षात आणण्यावर आम्ही काम करतो. सर, ग्राफिक डिझाईन मध्ये सुद्धा तुमची स्पेशालिटी आहे ना? हो, नक्कीच. आम्ही क्लायंटच्या प्रोडक्टच्या संपूर्ण ब्रँडिंगसाठी म्हणजेच अगदी पॅकेजिंग, कव्हरचा कलर, फॉन्ट, त्याच्यावरच्या इमेजेस या सगळ्यांबद्दल बारकाईने विचार करून डिझाईन बनवतो, ज्या योगे क्लायंटचा ब्रँड, त्यांचं लोकेशन, ऑर्गनायझेशन योग्य रीतीने कस्टमरपर्यंत पोहोचेल. ओके. सर, आत्ता आत येताना मला काही म्युरल्स पण दिसली. हो, सुंदर माझे घर अशी एक आमची कॉन्सेप्ट आहे. म्हणजे अगदी घराच्या नेमप्लेट्स पासून इंटेरियर पर्यंत जिथं जिथं डिझाईनची गरज असते ते आम्ही करतो. शिवछत्रपतींची राजमुद्रा, ब्रह्मांड नायक स्वामींची प्रतिमा, गणपतीच्या प्रतिमा, साईबाबांची म्युरल्स करून द्या अशी ग्राहकांची मागणी असते. त्याप्रमाणे म्युरल्स, वॉल आर्ट्स, नेमप्लेट्स आम्ही बनवतो. तसेच हल्लीच्या ट्रेंड प्रमाणे विशिष्ट डिझाईन्स असणारे सेल्फी पॉइंट्स, वॉल पेंटिंग्स आम्ही करून देतो. वाव, मस्तच कल्पना आहे ही. आपल्याकडे अनेक सत्कार समारंभ, पारितोषिके यासाठी ट्रॉफीज लागतात. त्या सुद्धा सुयोग्य डिझाईन प्रमाणे आम्ही बनवून देतो. वा, म्हणजे आर्ट इफेक्ट हे नाव अगदी सार्थ आहे. तर नक्कीच आम्ही यासोबत आर्किटेक्चरल ब्रँडिंग सुद्धा करतो बरं का. जसं एखादा पदार्थ पहिल्यांदा डोळ्यांनी आणि मग जिभेने चाखला जातो, तसेच हॉटेल, रेस्टॉरंट, शॉपिंग सेंटर, बंगलो, निवासी इमारती यांचे डोळ्याला आणि मनाला सुखवणारे कलात्मक सौंदर्य सजलेल्या आकारातले पॅटर्न आम्ही बनवतो. याबरोबरच सध्या सर्वत्र दिसणारे LED स्क्रीन डिस्प्ले अनेक इनडोअर आउटडोअर ॲप्लिकेशनसाठी आम्ही तयार करतो. हे डिस्प्ले क्लायंटच्या स्पेसिफिकेशननुसार कस्टमाइज, वापरण्यास सुलभ, टिकाऊ, लाईटवेट आणि कोणत्याही आकारामध्ये मिळू शकतात. अरे वा. सर, हे सर्व काम करणारी तज्ज्ञ मंडळी तुमच्याकडे असतील ना? किंवा तुम्हाला नेहमीच लागतही असतील ना? नक्कीच. प्रत्येक कामासाठी एक्सपर्ट आणि प्रोफेशनल पद्धतीने नियोजनबद्ध काम करणारा कर्मचारी वर्ग आमच्याकडे आहे. HR आणि ॲडमिनिस्ट्रेशन, डिझाईन आणि R&D, ऑपरेशन, अकाउंट, परचेस अशा विभागामध्ये कंपनीने ठरवून दिलेल्या गाईडलाईन प्रमाणे शिस्तबद्ध काम केले जाते. ग्राफिक डिझायनर, व्हिज्युअलायझर, फिटर, हेल्पर अशा अनेक प्रशिक्षित व्यक्तींचे हात यासाठी लागतात. आमची स्वतःची मार्केटिंग आणि सेल्स टीम यांचंही यामध्ये महत्त्वाचं योगदान असतं. डिजिटल, रेफरल आणि कंटेंट मार्केटिंगवर मार्केटिंग टीम काम करते, तर सेल्स टीम ग्राहकांचं 100% समाधान करण्यासाठी प्रयत्नशील असते. ग्राहकांच्या साईटला व्हिजिट करून त्यांच्या आवश्यकता समजून घेणे, चर्चा करणे आणि सुयोग्य कोटेशन देणं हे काम सेल्स टीम करते. मला सांगायला अभिमान वाटतो की 2011 साली केवळ 2 कर्मचारी, 1 मशीन आणि 20 लाखांचा टर्नओव्हर असणारा आर्ट इफेक्ट स्टुडिओ आज 30 कर्मचारी, 6 अत्याधुनिक मशीन आणि 5 कोटींचा टर्नओव्हर पर्यंत पोहोचला आहे. यावर्षी नुकताच ब्रँडिंग क्षेत्रातील सकाळ उद्योजकता पुरस्कार आर्ट इफेक्ट स्टुडिओला देण्यात आला. सर, तुमचं खूप खूप अभिनंदन. सर, आपले कष्ट, आपली कल्पकता यातूनच आपण भरारी घेतली. ब्रँडिंग मधलं A to Z सोल्युशन आपल्याकडे आहे. माझ्या मैत्रिणीच्या बुटीकचं ब्रँडिंग आपल्याकडून नक्कीच छान होईल याची मला खात्री आहे. तिला घेऊन मी नक्की आपल्याकडे येईन. यासाठी मला आपला फोन नंबर सांगता का? हो, नक्कीच. 9960 40 12 97 आणि 92 72 08 08 08. 9960 40 12 97 आणि 92 72 08 08 08. थँक्यू सर. सो फ्रेंड्स, जर आपल्यालाही आपल्या व्यवसायाचं ब्रँडिंग करून आपलं उत्पादन सर्वदूर पोहोचवायचं असेल तर साताऱ्यातल्या रहमतपूर रोडच्या जुन्या MIDC नजीक पुणे बेंगलोर हायवे पासून 1 किलोमीटर अंतरावरच्या शिवनेरी हॉटेल जवळच्या आर्ट इफेक्ट स्टुडिओला जरूर भेट द्या आणि बाजारपेठेतील अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी ऐकत रहा ओळख बाजारपेठेची.